हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। पहिल्या भागामध्ये आपण तोरणपट्टी कशी विणायची हे पाहिलं होतं। या दुसऱ्या भागामध्ये आपण हे फ्लॉवर्स कसे बनवायचे, हे फुलं कशी बनवायची हे आपल्याला पाहायचं आहे। हे तोरण आपण चार चे असे आपण 3 पार्ट बनवणार आहोत। 3 पार्ट मध्ये आपण हे तोरण बनवणार आहोत। 4 फुलं 4 3 2 1 हा होईल आपला पहिला भाग। त्यानंतर असाच दुसरा आणि असाच तिसरा असा आपल्याला हे तोरण बनवायचं आहे। ते म्हणजे 3 भागामध्ये हे पहा 4 त्यानंतर हे 3। हे फुलं मी सेपरेट विणलेली नाहीत, तर ती मी सगळे फुलं आहेत ते एकत्रच विणलेले आहेत। ते कसे विणायचे ते आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। हे पहा, हे अशा पद्धतीने आपल्याला हे 3 भाग मध्ये बनवून घ्यायचं आहे आणि नंतर हे जॉईंट करून घ्यायचं आहे। या भागामध्ये आपण ही फुलं कशी विणायची ते पाहणार आहोत आपण, आणि आपण तिसऱ्या भागामध्ये फुलं जॉईंट कशी करायची, त्यानंतर याला लटकन कसे बसवायचे, याला डेकोरेट कसं करायचं ते पाहणार आहोत। चला तर मग ही फुलं कशी विणायची ते आपण पाहूयात। तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि तुम्ही आणखी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, ऑलवर क्लिक करा। विणकाम विषयक असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शिकण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, ते अगदी मोफत आहे। आपल्याला 4 3 2 1 असे हे फुलं बनवायचे आहेत। इथे मी फक्त 4 फुलं एकत्रित कशी विणायची ते दाखवणार आहे। त्याच पद्धतीने तुम्ही 3 नंतर 2 आणि नंतर 1 अशा पद्धतीने फुलं बनवायची आहेत। टोटल 30 फुलं आपल्याला या पडद्यासाठी लागणार आहेत। हे पहा 4, हे टोटल 10 फुलं आहेत, तर 10 चे आपल्याला 3 पार्ट बनवायचे आहेत। हा पहिला भाग आपण विणून ठेवलेला आहे, विणलेला आहे। तर आता आपल्याला इथे 4 फुलं कशी विणायची तेही एकत्रित पद्धतीने ते आपण शिकणार आहोत। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात। सर्वप्रथम तुम्हाला इथे सरकती गाठ देऊन घ्यायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला 7 चैन बनवून घ्यायच्या आहेत। ही फुलं जी आहेत ती आपण पफ स्टिचची बनवलेली आहेत। हे पूर्ण तोरणाची फुलं आपण पफ स्टिच मध्ये विणणार आहोत, पफ स्टिच मध्ये बनवणार आहोत। हे पहा, हे सिंगल फुल आहे, ते मी सिंगल बनवून घेतलेलं आहे आणि त्याला सिंगलच नंतर फिनिशिंग देऊन घेतलेली आहे। ही 2 फुलं आहेत, ती 2 एकत्रित जोडून त्यानंतर त्याला ग्रीन कलरने फिनिशिंग दिलेली आहे। ही 3 फुलं एकत्रित जोडलेली आहेत आणि त्यानंतर त्याला फिनिशिंग दिलेली आहे। ही 4 फुलं एकत्रित बनवून घ्यायची आणि शेवटी त्याला ग्रीन कलरने बॉर्डर बनवून घ्यायची, फिनिशिंग देऊन घ्यायची। हेच आपल्याला शिकायचं आहे। 4 फुलं बनवून झाली की तुम्ही त्याच पद्धतीने 3 2 1 अशी फुलं बनवायची आहेत। टोटल 30 फुलांचं हे आपलं तोरण आहे। इथे मी 7 चेन बनवून घेणार आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला पफ स्टिचचे फ्लॉवर बनवायचे आहेत। सर्वप्रथम सरकती गाठ देऊन घ्यायची आणि त्यानंतर 7 चैन बनवून घ्यायच्या, नंतर त्या अटॅच करायच्या व त्याचं एक सर्कल बनवून घ्यायचं। हे सर्कल बनवून झालं की आपल्याला त्याच्यामध्ये फूल कसं विणायचं ते आपण शिकणार आहोत। किंवा 7 चेन बनवून घ्यायचे आहेत आपल्याला आणि त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने पफ बनवून घ्यायचा आहे आणि नंतर तो अटॅच करायचा आहे व त्यानंतर 2 चेन बनवून घ्यायच्या आहेत। अशीच आपल्याला एका फ्लॉवरसाठी 5 पफ बनवून घ्यायचे आहेत।
आपलं हे एक फ्लॉवर विणून झालं की आता आपल्याला टोटल 7 आणि 4 11 अशी चेन बनवून घ्यायचे आहेत। सुरुवात हे 4 आहे ते सोडून द्यायचे आणि नंतरचे आता जे 7 येतील आपण विणून घेऊ ते आपल्याला या फुलाच्या सर्कलसाठी यूज करायचे आहेत। पहिले इथून पुढे हे 7 जे चेन आहेत ते आपण अटॅच करणार आहोत हे अशा पद्धतीने आणि सुरुवातीचे जे 4 आहेत ते आपल्याला पफ बनवायचा आहे। हे पहा, धागा खेचून घेतला 4 चेनच्या मापाने आणि हे असं अटॅच केलं आणि नंतर हे जोडून घ्यायचं आहे आपल्याला आणि तिथे जोडून घेऊन नंतर आपल्याला पफ विणून घ्यायचा आहे व त्यानंतर पफ विणून झाला की 2 चेन असेच आपल्याला हे 5 ही पफ विणून घ्यायचे आहेत आणि नंतर हे दुसरं फूल आपलं तयार होईल। दुसरं फूल तयार झाल्यानंतर पुन्हा आपल्याला हे दुसरं फूल विणून झालं की अशा पद्धतीने जॉईंट करून घ्यायचं आणि त्यानंतर बॅक साईडने आपण 5 चेन बनवणार आहोत आणि त्या अटॅच करून दुसऱ्या इथून आपल्याला चेन बनवून घ्यायचे आहेत आणि ते दुसऱ्या बाजूला अटॅच करायची व तिथून पुढे आपल्याला 7 आणि 4 11 अशी चेन बनवायची आणि दुसरं फूल विणायला घ्यायचं। अशीच आपण 4ही फुलं विणून घेणार आहोत आणि त्यानंतर याला बॉर्डर कशी करायची ते आपण पाहूयात।
चारही फुलं विणून झाली की नंतर धागा चेंज करून घ्यायचा, ग्रीन कलर अटॅच करायचा आणि त्यानंतर जो आपण 2-2 चेनचा गॅप ठेवला होता फुलामध्ये, त्या गॅपमध्ये आपल्याला अर्धे क्रोशे विणून घ्यायचे आहेत. अर्धे खांब आपल्याला विणून घ्यायचे आहेत. ते टोटल 3 अर्धे खांब विणायचे आहेत आणि पुन्हा गॅपसाठी 2 चेन. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण फुलांभोवती बॉर्डर विणून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये मी ज्या पद्धतीने विणत आहे त्या पद्धतीने तुम्ही विणून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी थँक्स. बाय बाय, टेक केअर.